शाखेत अक्षता रांजणे हिने पोलवर चढून कामे करत स्वतःच्या कार्यातून एक आदर्श निर्माण केला आहे. पाहुयात आमचे व्हीएम न्यूज मराठीचे ब्युरो चीफ इम्तियाज मुजावर यांनी घेतलेला हा वृत्तांत. 2 वर्षांचा ITI पूर्ण झाल्यानंतर फेब्रुवारी 2018 मध्ये महावितरणाच्या करहर शाखेत दापोडी तालुका जावळी येथील अक्षदा रांजणे हिला अप्रेंटिस मिळाली. 1 वर्षाची अप्रेंटिस पूर्ण झाल्यानंतर त्याच शाखेत तिने आउटसोर्सिंग कर्मचारी म्हणून काम करण्यास सुरुवात केली आणि प्रवास सुरू झाला जबाबदारीचा. महावितरणामध्ये काम करत असताना मुलींनी ऑफिसचे काम करायचे असते हे तितकंस हिला जमलंच नाही आणि ही जाऊ लागली वायरमॅन लोकांबरोबर फील्डवरील कामासाठी. फक्त कामाची माहिती घ्यायची यासाठी बाहेर पडलेली अक्षदा बघता बघता स्वतः काम करायचा प्रयत्न करू लागली आणि त्यात यशस्वी सुद्धा होऊ लागली. वास्तविक पाहायला गेलं तर मुली सध्या बटणाला सुद्धा हात लावायला घाबरतात, पण या ध्येयवेड्या मुलीनं आता स्वतःच DP बॉक्स मधून फ्यूज बसवण्यासारखी कामे सुरू केली. आता एखादी DP ऑपरेट करण्याइतकी ती तयार झाली होती. फ्यूज टाकण्यापुरतं ठीक होतं, मात्र या वेडीनं आता एक नवीनच विक्रम केला होता आणि स्वतःचा आदर्श निर्माण केला होता. कारण ही अक्षदा आता इतकी धाडसी झाली होती की चक्क विजेच्या पोलवर चढून ती काम करू लागली होती. जिथं पुरुष मंडळी सुद्धा हात लावायला घाबरतात, तिथंही अक्षदा स्वतः पोलवर चढून काम करत होती. अगदी ट्रान्सफॉर्मरचे डिओ टाकणे, त्यांच्या देखभाल दुरुस्तीच्या कामात मदत करणे ही कामे आता ती करू लागली. खरंच मनाला थक्क करणारी कामगिरी आहे या अक्षदाची. आजच्या मोबाईल वेड्या तरुण वर्गाने या मुलीचा आदर्श घ्यायला हवा. मुली या कोणत्याच क्षेत्रात कमी नाहीत याचं उत्तम उदाहरण बनली आहे अक्षदा या समाजासाठी. खरंच अक्षदा बद्दल बोलावं तितकं थोडंच असेल. 2017 माझा 20 तंत्री शाखेतून ITI पूर्ण झाला. त्यानंतर अप्रेंटिस म्हणून मी करर शाखेमध्ये आले. त्याच्यानंतर मला 2018 माझी अप्रेंटशिप पूर्ण झाली. अप्रेंटशिपला असताना मी वायरमॅन लोकांसोबत बाहेर जाऊन लाईनवरची कामं पाहू लागले. त्याच्यानंतर 2018 अप्रेंटशिप कम्प्लीट झाल्यानंतर मग मी पोलवर चढण्याचा वगैरे सराव सुरू केला. ऑफिशियल कामांसोबतच मला पोलवर म्हणजे बाहेरची लाईनवरची कामं करण्याचा सुद्धा खूप आवड होती. त्याच्यामुळं मग मी सगळ्यांसोबत जाऊन ती कामे करण्यास सुरुवात केली. आणि ही कामे करताना आमच्या मेड्याचे उपविभागीय कार्यकारी अभियंता गाडेसाहेब, तसेच भागवत साहेब या शाखा कार्यालयाचे मुख्य भागवत साहेब, तसेच आमची फोरमन तिटकरांना, त्याचबरोबर सर्व स्टाफ या सर्वांचं मला सर्वात मोठ्या प्रमाणे मार्गदर्शन मिळाले. त्याचबरोबर घरच्यांचा थोडाफार सपोर्ट होता, त्याच्यामुळे एवढं सगळं मी करू शकले, त्यामुळे मी सर्वांची आभारी. सध्या जगभरात महिलाही आता पुरुषांबरोबर खांद्याला खांदा लावून वेगवेगळी आव्हानं पेलायला लागलेली आहेत. महिला विमान चालवताना पाहिलेलं आहे, महिला रेल्वे चालवताना पाहिलेलं आहे, इतकेच नव्हे तर महिला ट्रक ST चालवतानाही आता महिलांचं पाऊल पुढे पडू लागलेलं आहे. आणि याच धर्तीवर सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील करहरमध्ये वीज वितरण मंडळामध्ये गेल्या 2 वर्षापासून कार्यरत असणाऱ्या दुर्गम डोंगराळ भागातील रांजणी गावातील अक्षदा रांजणे या युवतेने मात्र आगळा वेगळा इतिहास घडवलेला आहे. ही अक्षदा रांजणे विजेच्या वेगाप्रमाणे 30 फूट उंच विजेच्या पोलवर चढते आणि विजेच्या समस्या दूर करते. मग ही अक्षदा दिवो बदलते, येणाऱ्या प्रत्येक विजेच्या येणाऱ्या प्रत्येक समस्याही त्या ठिकाणी दूर करत असते. ही अक्षदा मोटारसायकलीवरून झपाझप चालत येणाऱ्या जावळी तालुक्यातल्या विजेच्या प्रत्येक येणाऱ्या समस्यांवर मात करते. अशा या आगळ्या वेगळ्या डेअरिंगबाज डॅशिंग वायरमन असलेल्या या अक्षदाने मात्र आता या तालुक्यामध्ये या तिच्या कार्याच्याकडे पाहिल्यानंतर कौतुक तिचं होत आहे की अक्षदा करहर विभागाच्या वीज वितरण मंडळामध्ये काम करत आहे आणि त्या ठिकाणी दुर्गम डोंगराळ भागातल्या विजेच्या समस्याही दूर करत आहे. इम्तियाज मुजावर, VM न्यूज मराठी, सातारा.